नमस्कार. हांव श्रीमती चंद्रिका मल्ल्या. विश्व कोंकणी केंद्र यूट्यूब वाहिनीचे सर्व वीक्षकांक स्वागत. विश्व कोंकणी केंद्र कीर्ती मंदिरांतलो कोंकणी माणिक ह्या सरणींतू कीर्तनाग्रेसर भद्रगिरी अच्युतदासजी हांगेले परिचय दितस. कीर्तन क्षेत्रांतू सतत 50 वर्स हरिकथा कोर्नु कीर्तनाग्रेसर म्हणलेल नावान प्रख्यात जाल्लेले भद्रगिरी अच्युतदासजी 15 नोव्हेंबर 1931 इसवींतू उडुपी जिल्ह्याचे भद्रगिरी गावांतू जल्मलेंती. त्यांनी समग्र कर्नाटक, दक्षिण भारत आणि उत्तर भारतांतू संचार करून सेना शिबिर, अनाथाश्रम, देवळ, विश्वविद्यानिलय, जैल आणि प्राथमिक शाळेंतू हरिकथा सादर केल्या. हरिकथेचे आरंभारी अच्युत मामांक चिदंबर दीक्षिताले कंठाभरण आणि प्रभाकर शास्त्रीले पद्यरत्नाकर मार्गदर्शी जावन आशिल्ले. 1953 इसवींतू सुधींद्र तीर्थ स्वामेले मार्गदर्शनारी कोटेश्वरांतू त्यांनी हरिकथा केली. स्वाम्यांनी चूक आशिल्ले सांगून तिद्वून हरिकथा सांगचे एक शास्त्रोक्त कला म्हणालो विचार दिलो. 1956 इसवींतू सुधींद्र तीर्थ स्वामेले उडुपी चातुर्मासा कालारी महाभारता विशयारी हरिकथा केले. त्या वेळारी स्वाम्यांनी तांकां मूलनारायण अंकित नाम आणि कीर्तनाग्रेसर म्हळेले बिरुद प्रदान केले. रामायण, महाभारत, भागवत, पुराणांतुले काणयो, दासाले, संताले, शिवशरणाले जीवनचरितांचेर हरिकथा करतलेंती. हरिकथेमध्ये उपकथा, हास्य प्रसंग, पद्य, वचन इत्यादी सांगून लोकांक तांगेले हरिकथेक आकर्षित करतलेंती. त्यांनी बेंगळुराचे मल्लेश्वरमांतू आसूचे राम मंदिरांतू सतत 8 महिने कीर्तन केला. त्यांनी मूलनारायण म्हळेले अंकित नामान कन्नड, कोंकणी, मराठी आणि तुळू भाषेंत साभार कीर्तन रचन केले. त्यांनी रचन केलेले इतर कृती परिवर्तन कोंकणी नाटक, हरिकथा पूर्वरंग, गीतार्थ चिंतन, हरिकथामृत सिंधू भाग 1 आणि 2, रामायण, भागवत, हरिकथेಗಳು, नीतिकथेಗಳು प्रमुख जावन आसत. त्यांनी दासबंधू म्हळेले मासिक पत्रिके आरंभ केले. 1965 इसवींतू अखिल भारत कीर्तन संमेलन मैसूर रायाले अध्यक्षपणांत मांडवून हाडले. त्यांनी कर्नाटक कीर्तन परिषद स्थापन करून हरिकथा कलाकारांक माशासन मेळचे व्यवस्थ केले. हरिकथा क्षेत्रांतुले देणगेक अच्युतदास मामांक साभार प्रशस्ती लाभल्या. 1977 इसवींतू कर्नाटक राज्योत्सव प्रशस्ती, 1995 इसवींतू विश्व कोंकणी संमेलन प्रशस्ती, 1990 इसवींतू कर्नाटक संगीत नृत्य अकादमी प्रशस्ती, हंपी कन्नड विश्वविद्यानिलयाचे नाडोज प्रशस्ती, कर्नाटक सरकाराचे कनक पुरंदर प्रशस्ती लाभल्या. काशी मठाधीशांनी कीर्तनाग्रेसर, गोकर्ण पर्तगाळी मठाधीशांनी कीर्तनाचार्य, कैवल्य मठाधीशांनी कीर्तनरत्न बिरुद दिवन गौरव केला. पेजावर मठाधीशांनी कृष्णानुग्रह आणि अदमार मठाधीशांनी हरिदास कुलभूषण बिरुद दिला. 22 ऑक्टोबर 2013 इसवींतू भद्रगिरी अच्युतदास मामाले
देहांत जाल्ले जाल्यार आजी तांगेले हरिकथा आजी काही जनप्रिय जावन आसत. विश्व कोंकणी केंद्र आणि समस्त कोंकणी समुदायातर्फेन कीर्तनाग्रेसर भद्रगिरी अच्युतदासजी हांकां श्रद्धांजली दितात. नमस्कार.